शिरूर व आंबेगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गारपिटीचा पाऊस झाल्याने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्या कारणांनी मोठ्या प्रमाणात गाड्यांचा काचा, घरांची खवलं व शेतीमाल उद्ध्वस्त केल्याचे पाहायला मिळत आहेत. हे गारपीट इतकी जोरदार होती की काही घरांची कवलेसुद्धा फुटल्याचे पाहायला मिळत आहे. बर्फाचा थर, अग पावा, थंड थंड पाणी, तर थंड पाणी ना पाहू शकता आपण. हे बघा बाबू, एकदम बर्फाच्या पाण्यात चालल्यासारखं वाटते. अरे बापरे,